तसाच होती बघा मोहब्बत तकडे बाजू लेकिन हिर्यान कोणीतरी नाही होय. बघा तकडे बाजूला ती बघा नाही नेलेली नाही अरे मग काढूया नाही इकडे येऊ. ती लई लहान अरे अजून ती इथेच गोडीक लागतली. उद्या सकाळी येते उद्या ना ती. उद्या उद्या सकाळी येते अरे तो उशीर कोणतरी नेत तू नाही, कसं नाही, सकाळी सकाळी येतात. तर तुमका काय सांगू आम्ही. सकाळीच्या अरे नेले हं? अरे मोडून नेल्या हो ही बघ ही बघ हो य. हे बघा मित्रांनो काटे बघा किती आहेत. या काट्यांमधून यावं लागतं. हे बघा काय हा ताच बोललोय आता नाही इकत आणलं. काय करता तो बघायचा एवढ्या 4 महिन्यासाठी. शा ही यंदा मिळाली ना गेल्या वेळी आमका मिळालेली. तरी आमका लोक सांगणार अरे 4 वेळ तरी द्यायची होती गावाकडे मला लागतात तिला. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या गोऱ्या भागात मी विनय घाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आज आपल्यासोबत आबलो आणि मागे नाना दिसतात. तर आता आम्ही तिघंजणं जात आहोत जंगलात कशासाठी तर ही जंगल सफारी आहे अळंबीच्या शोधातली. बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की यावर्षी अळंबी कुठे शोधायला गेला नाहीत. रेसिपी पण दाखवणार. रेसिपी ऑलरेडी गेलेली पण यंदा अळंबी जो सीझन लेट आहे त्यामुळे अजून कोणाकच जास्त अळंबी लावलेली नाही आहेत. त्यामुळे मी पण अजून आपण जे दाबळ्याला घराच्या समोर जी अळंबी आलेली ती तेवढीच. त्यानंतर मी अळंबी बघितली नाही. आणि आचरा मार्केटमध्ये आचरा बाजारपेठेत आजच आम्ही गेलेलो तेव्हा आम्ही बघितली अळंबीचा वाटा जवळपास 20 असतील मोजून. आणि त्या पण एकदम छोट्या छोट्या कळ्या होत्या. त्या 100 रुपयाला विकत होते. एवढी अळंबी सध्या महाग आहेत कारण की अळंबीच सध्या कुठे नाही. तर अळंबीच्या शोधात आम्ही चाललो आहोत. आणि आता आपल्या आग्र्यातून सुरुवात करतो आहे. पुढे पुढे कुठे जातो आहे माहीत नाही आहे. आणि अळंबी मिळणार आहेत की नाही ते पण माहीत कन्फर्म नाही आहे. पण नानांना घेऊन चाललो आहे, अनुभवी माणसांना. तर आता बघूया भेटतात की नाही ती. काय बाबा ह्याचं बघा काय चालू आता. पुढे चलो. तिकडनं जाऊ नाही मी त्याला हो. इकडे आंबो पडलो आणि नाही बाबलो एकटं जाऊन काय या करणार नव्हतो. काय ना एकटं जाऊन मी सांगलंय म्हणून पडलाच बाहेर. नाही तर काय पडता मोठं पण लिहिलेलं. मी ना या बघा या बघा बंगलं या बघा काय या वाटा की मैसून जाऊचं असा ती शोधतात. वाट तयार करतात. गेल्या वेळेची आपण अळंबी काढायला गेलेलो ते भाऊजी होते आपल्यासोबत. आणि आता नाना आहेत. तेव्हा आपण सरळ रस्त्याने वाटेन गेलेला. यंदाची वाट बिकट आहे. तशी फुलतं. एवढी आहे त्यांच्या वर अजून ती काढतात आता नाही ना. बघ किती येते की बघ. 4, 5, 6
ती तुमच्या पायाबुडी 5 आहेत 6 आहेत. 1 2 3 4 5 6. ही जागा माहीत नाही कोणा माहीत आहे मग एवढं साफसूफ कशा केल्या झाली. भाऊजी जरी नेवचे नाही रात्री सांगून येते. रात्री सांगून घरी आम्ही बेनून सगळा गेला. हां म्हणजे सकाळी रात्री हो म्हणजे भाऊजींका माहीत आहे जागा हो तो त्यांच्या माहिती हो त्याच्यासाठी फोन अगो सगळ्या बेनून गेलोय मी. टाळान टाळ म्हणजे पानान पान सगळं बेनलोय मी. हां बरोबर 32 अळंबी होत नाही तर मग म्हणजे नाही तर त्याने 4च काढल्याने असा हो. हां चल मग ठेवतोय मी. सकाळी तरी सगळी पाऊस फक्त लागो गोळ्या संध्याकाळी एकदा. उद्यापर्यंत होणार येणार होती वर. उद्या सकाळी येणार एवढी येणार हो. हम्म. हां हे बघा बघा फुटुरा 2-3 हत्ती बघा तीच ना. काय हो उद्या आपल्याच नशिबारी. काय सांगायचं खाऊ नव्हतात खातात हो. मग ते खातात हो खाऊन टाकी सगळी. हां मग म्हटलं आपणच माणसाच खातात. ठीक आहे. चल पुढे जाऊ. चला मला वाटलं वाळीत पाणी असत. नाना इकडे बाबू इकडे. तिकडे एक वारू आहे. ते वारू आपले बाबू बघायला चालला. वारू असं एवढा होतो. बीबी खाऊन टाकली असणार पाकड्यांनी. मी तो होतो सहसा रुजत नाही हा. हां सहसा नाही दिग्गमत या. नाही ना असतं साड्यावर पण आमच्या आग्रात नाही होता. मग होता एवढा होता ह्या तुझ्या कट करून वाढवलेला लाकूड त्याचं कसं सागवानासारखे. निव्वळ सागवानासारख्या म्हणजे सागवानात घ्या असतात ना फेशी तशी सगळी असते. ही बघा ही फुला ही बघा कसली फुला म्हणतात हो या का. पडकळी म्हणतात का पडकळी. मग पडकळ ह्या फुलांची झाडा 8 की 6 झाडा घेतलंय मी. 100 रुपये 80 रुपयाचं याक. कायम फुल. नको काढूया की ही आज काढू का ही? उद्या फुलणारी आहेत ती. काढूया रे. लिहिले नाहीत वाटतं कोण अजून. हिल्यान कोणी काढू. हां पण हिल्यान कोणी काढू मोडून. त्यात म्हटलं अशी काय दिसतात ती. अरे ती काय तकडची पण काढली आणि ती बघा. हो हो मग काय खालेली आहेत ना. हां तसंच काहीतरी वेगळा आहे प्रकार. काढूया तरी कुसडू लागलो. कुसली ती ही बघ. जास्त वेळ झाला त्यांना. कुसळे आले बाद झाली.
सगळीच बाद झाली. कशी काय होती? कुसड्यांची सगळी खायली नी. कुसड्यान म्हणजे कशानं? हे असा एक ह्यो असता कीटक. कीटक कीटक. चौकाशी काटेल हा. तो बघा मित्रांनो खाली बांध घातलेला आहे, त्याचा एवढा आवाज येतो पाण्याचा. जे आपले जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती असेल हे जंगल, कारण की पाटाचं पाणी जिथून येतं ते आम्ही दाखवलेलं 1-2 वेळा. त्याच वाटेने आम्ही चाललो आहोत आणि तिथेच वाटेत कुठे ना कुठे अळंबी सापडत आहेत. अजून घरी नेण्यासारखी कुठे अजून सापडलेली नाही आहेत. बघूया, शोधतोय. ती मिळाली असते मजा आली असती. मरणाची होती, हां मोठी झालेली. येत नाही कोणत्या. तो बघ कसं जातं. तर आता मित्रांनो या व्हिडिओत तुम्हाला हे पण कळेल की पाटाचं पाणी कुठून येतो. जे आपले नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना कळेल. इथून एवढं लांबून पाटाचं पाणी आमच्या वाडीत जातं. हे पाईप काढलेले पुढचे पाईप काढलेले आहेत पावसात काढून. हां, पावसात पाईप वाहून जातात म्हणून काढलेले आहेत. आता सध्या इथून पाणी पुढे आपल्या गावात जातं, म्हणजे वाडीत जातं. हां, एवढं पाणी आहे. बुडबुडीचा शाप त्या बुडबुडीचा ನಾನು ಬಾಕ್ ಪುರಿ ಬೆಲ್ಲೆ ನೀ
दाखवतो. अळंबीच्या शोधात येऊ बघा. अळंबीच्या शोधात. इथे उभं राहा माझ्या बघू. इथे उभं राहा. तो पाईप जो बसलो ना पाय ती खांदी गमली ही बघ बारकी बारकी या खांद्या कसं उभं करून ठेवलेलो. होय केलं का? हा, ऐक. हे उभं करून ठेवलो तो पाईप. इथे पाईप दाखवतो तुला. चला अळंबीच्या शोधात. मग तसं काय नाही पण चला मला केवढ्या पडलं का हे बाकी आहे पाय. हे पाय तो खडकात पडल्यामुळे खडबड होता ना प्लॅस्टिक पाईप तो हा ना ही धार ना फटकन येऊन हे बसलो. आता तू हैराण होणार आहे चढून हे कॅमेरा बेनलेला म्हणून नशीब बेनलेला नाही तर तुझा काय हैराण. हे नाही हो. एवढा बेनलेला कोणी एवढ्या? ह्यो पुणग्यापेक्षा मोठो गड अरे. हा? पुणग्यापेक्षा मोठो गड आहे ह्यो. पण बेनलेली म्हणून आहे आम काही कसून जाऊचा होता. थंयसून आपल्या सड्यावर जाऊ वाटा. हो आता सड्याला दिलो हे. हं. हे बघा मित्रांनो, इथून खालून आता एवढं चढलो आहे, अजून अर्ध चढायचं आहे. नाना काय सांगतात त्याच्यात? काय हो? अरे पहाटे 5 वाजल्यापासून ना हं. रात्री 8 वाजेपर्यंत हे राखणं होईल. हं. नाही तर माकड काय ठेवणार नाही. होय वांडर हत. अरे बाबा म्हणून कोण करीत नाही. मग ही बाग नाही पडी का अशी? हो हं. मग बेनलेनी वगैरे कोणी? आता यावर्षी कोणतरी झालं वाढले म्हणा. ते भय आणि माझी हालत बघा काय झाली. घामा घुम आयला खतरनाक. फायनली सड्यावरही लाव. बघ काय सगळं. काटे बघ आहेत ते. अळंबी नाही पण तू फिरवतो मॉपस. काय रे? एवढा फिरान काय का अळंबी तर गमलेली नाहीत, पण फुकटचं घामाघूम झालंय मी. यो बाबा फिरता भारी. यो काय पटापट अजून किती पटापट रे बाबा. ह्याच्यापेक्षा इकत घेऊन खाऊन परवडली असते. एवढा फिरवलं. फिरण्याची पण मजा असतं, पण या जामच झाला जरा. हे बघा मित्रांनो, काटे बघा किती आहेत. या काट्यांमधून यावं लागतं. हे बघा. काय हा ताच बोललोय आताच ना इकत आणलं. काय करता तो बघायचा एवढे 4 आंब्यांसाठी. शा ही यंदा मिळाली ना, गेल्या वेळी आमका मिळालेली. तरी आमका लोक सांगणार अरे 4 अळंबी तरी द्यायची होती. गावाकडे मारायचा लागतात तिला. तर मित्रांनो, एवढं सगळं फिरून
आता एका ठिकाणी आलो आहे. बाबल्यान काहीतरी शोधल्या ना जागा, बघूया. होती होती बघा मोहब्बत तकडे बाजू. म्हणजे हिर्यान कोणीतरी नाही होय, होय. नाही नेलेली नाही. अरे मग काढूया नाही इकडे येऊ. तिथली लहान. अरे अजून दे इथेच गोडीक लागतली. उद्या सकाळी उद्या सकाळी येते. अरे तो उशीर कोणतरी नेत तू. नाही, कसं? सकाळी सकाळी येतात. तर तुमका काय सांगू आम्ही. सकाळी जेवू. अरे नेले हं? अरे मोडून नेल्या नेल्याने. हो ही बघ ही बघ. हो य. ते सकाळ जागत नाही राहणार. ही नेल्याने काढून कोणतरी मोठी इलेली मार्केट काढूया. उद्या सकाळी काढू. येऊन कोण नेल्यान ना की मग खावा. मला ही चांगली गावनावरची 5-25. तेवढंच काय होणार. तर त्याच्या भरी गावची ती. मग ती उद्या जरा मोठी होती. उद्या सकाळी तुम्ही यावं. तिथं टाकलास. माझा उद्यासाठी आहेत आपल्याला, राहिली तर. प्रत्येकाक दुगदुग असतलो. तो त्याकडनं कोणतरी बघणार त्याका दुगदुग असतलो. कोणी बघल्यानंतर येत की का आमका त्याच्यापेक्षा असतलो. 3 ठिकाणातली किती ठिकाणातली आता उद्या मिळतात ती बघूया. मी सांगते एका ठिकाणाची तर कन्फर्म मिळणारच. भराडाची हा, म्हणजे नो गॅरंटी. त्याची पण गॅरंटी नाही. मी सांगा नको आधी. अरे मी कशाक सांगतो, पण तुम्ही नाही उठलास तर मी घेऊन जाणार त्यांना, आधीच सांगताय. हा, तो पण गेम माका व्हिडिओ मेन करूचा. तर सकाळी उठा. सकाळी उठायचं तर भराड्यात जायचं. नाही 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 नाही, ती रवतील. ती रवती. हा, ही सड्या 5 वाजता. सड्यावरची जाणार आहेत पटकन. चला तर मित्रांनो, नानांबरोबरची ही जंगल सफारी आपली इथे थांबूया. जाम घामाघूम होप झाला आणि 3 ठिकाणं गावलेली आहेत. या ठिकाणी आपल्या उद्या अळमी भेटू शकतं. आणि आता तर काय अनुभव भेटलाच नाही. आता तर काय नाही मिळाला. टायटल तर तोच, अळमीच्या शोधात. म्हणजे भेटलेली नाहीत ती, अळमीच्या शोधात. बघून हा, येईल. उद्या ती काढणार जाऊन. आमच्या अगोदर नेल्यान कोणी तर मग नाही, मग फसवलं. पण मिळतील हां. उद्या. तर उद्याचा भाग, पुढचा भाग नक्कीच बघा. आम्हाला ती मिळत आहेत की नाही तो. आता आधी घरी जाऊया, कारण की मरणाचा फिरलं आज मी पहिल्यांदा. एवढं आधी व्हिडिओत तुमका कमी दिसला असं, पण असं गोल राऊंड झालेलं पूर्ण. आधी आता घराकडे जाऊया, चाय बी पिऊया आणि पुढच्या कामात लावूया. तोपर्यंत बाय बाय, भेटूया उद्याच्या भागात. चला नानांनो, हां. बाय बाय करा. बाय. हां, बरोबर 32 अळंबी होत नाही तर मग म्हणजे नाही तर त्याने 4च काढल्याने असा होत. हां, चल मग ठेवतोय मी.